आज दाखवणार आहे फ्लॉवरची भजी आणि बटाटा भजी। एका भांड्यात साधारण 2 ग्लास पाणी घेऊन त्यात 1 चमचा मीठ घालायचे आहे। त्यानंतर आपण भजीसाठी लागणारी सर्व तयारी करून घेणार आहोत। फ्लॉवर आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आहे, पण हे तुकडे खूपही लहान नसावेत। इथे साधारण अर्धा फ्लॉवर मी घेतलेला आहे। इथे अशा पद्धतीने फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले आहेत। फ्लॉवरचे तुकडे करून झाल्यावर आपण मीठ घातलेल्या पाण्यात ते लगेचच घालायचे आहेत। इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत। दोन्ही बटाट्यांची सालं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत। बटाटे तासून झाल्यावर त्याच्या पातळ गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत। बटाटे असे पातळ कापून घ्यायचे आहेत। सर्व बटाट्याच्या स्लाइसेस करून झाल्यावर आता ते सुद्धा आपण पाण्यात घालणार आहोत। भजीसाठी लागणारं पीठ तयार करण्यासाठी इथे 2 वाटी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा ओवा आणि चवीप्रमाणे मीठ। हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे। आता यात 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने सतत ढवळून भजीचं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे। पाण्यात ठेवलेले बटाटे व फ्लॉवर एकदा स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे। पाणी काढून घेतल्यावर आता त्यात घालायचं आहे मीठ आणि ते व्यवस्थित सर्व पीसेसना लावून घ्यायचं आहे। एका कढईमध्ये 2 वाटी तेल घेऊन गॅसचा फ्लेम हाय करून गरम करण्यासाठी ठेवायचं आहे। तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता एक एक भजी आत हळू सोडायची आहे। भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम हाय वरच ठेवायचा आहे।
भजीला असा छानसा लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत ती तळून घ्यायची आहे। भजी तयार आहे। आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया। फ्लॉवरची भजी मी करून घेतलेली आहे। आता बटाट्याची भजी तळून घेणार आहोत। मी सोड्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा भजी छान खुसखुशीत होत आहे। अगदी मस्त फुगलेली आहे आणि क्रिस्पी पण झालेली आहे। ओव्यामुळे त्याला खूप छान स्वाद पण आला आहे आणि ती पचायला पण हलकी होते। भजी झालेली आहे। आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया। गरम गरम भजी सॉस बरोबर खाण्यासाठी तयार आहे।